स्वागत करूया सकल जनांचे. आणि आम्ही फी पण भरायचो त्या शाळेची. सो ऑलमोस्ट गुरुकुल. सावा सुंदर चॉकलेटचा बंगला. इफ इट वॉजंट फॉर दॅट नाही तर मी 10वी नसतो पास झालो. देयर इज टू बी दिस गर्ल टू लाईक इन स्कूल. आणि चंदेरी सोनेरी हा डान्स फॉर्म नाही. हा डान्स नाही फ्री स्टाईल चमचमचा चांगला. आमच्या वर्गात पोरी टेलर स्विफ्ट ऐकताय, अकॉन ऐकताय, जस्टिन बिस्किटांच्या गच्चीवर मोर छान छान. मला जेन्युअनली सायकल रिपेअर करायला शिकायची होती. लिव्ह देअर लॉंग इनफ दॅट वन्स यू गो ऑन अ वॉक यू ऍटलीस्ट वेव ॲट 3 people ऑन युअर रोड. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला भेटायला आलाय इंद्रजीत मोरे, म्हणजेच माय ब्लू बॅकपॅक. इंद्रजीत मोरे हा एक फिल्म मेकर आहे, क्रिएटर आहे, इलस्ट्रेटर आहे, इन जनरल एक अमेझिंग आर्टिस्ट आहे. भाडीपा भाटुपाच्या माध्यमातून तुम्ही त्याला बघितलंच असेल. आजच्या एपिसोडमध्ये आपण त्याच्या शालेय जीवनाबद्दल गप्पा मारणार आहोत आणि त्याचबरोबर आपण त्याच्या क्रिएटिव्ह प्रोसेसबद्दल पण गप्पा मारणार आहोत. सो लेट्स एन्जॉय टुडेज एपिसोड. लेट्स गो. नमस्कार मित्रांनो, वायफळच्या नव्या एपिसोडमध्ये मी तुमचं स्वागत करतो. माझं नाव आहे सुयोग आणि आज आपल्याकडे गेस्ट आहे. माझं नाव इंद्रजीत. कमाल झाले, आपल्या पॉडकास्टवर गेस्ट आलेले आहेत. फायनली इंद्रजीत मोरे, इंद्रा भाऊ, भाऊ साहेब, भाई साहेब असं म्हणतात तसं, भाऊ साहेब आपल्या पॉडकास्टवर आलेत. आपण आज गप्पा मारणार आहोत. इंद्रा, थँक्यू सो मच. मी इंद्रा तुला पहिल्यांदा म्हटलं आज ऍक्च्युली. हो, तो असं फोन केल्यानंतर भाऊ वगैरे बोलतो, भाऊ. सुयोग डझंट हॅव अ मिडल थिंग. ही हॅज अ स्पेक्ट्रम ऑफ हे मॅन टू भाऊ. लाईक टू एक्स्ट्रीम्स. खरंय खरंय. सर ड्युअल पर्सनॅलिटीज आहेत माझ्या. एनिवे, थँक्यू फॉर कमिंग. आणि असा आपला एकदम बेसिक सेटअप आहे. प्राची तिकडे कॅमेराच्या मागे आहे. केवढं रॅन्डम होत आहे रे. आय थिंक द रॅन्डम गोष्टी ऑन पॉइंट बसतात. हो खरंय. आणि वी आर फॉर्च्युनेट इनफ टू हॅव रॅन्डम थिंग्स विच गो अलॉंग टुगेदर. या ऍब्सोल्युटली. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण गप्पा मारणार आहोत तुझ्याबरोबर. म्हणजे अजून इथं काय अजून मी नाही. Unless we want to include our other personalities as well. भाऊ, round table conference of 2 people 5 personalities. 5 personalities. अरे मी मांड्या बिंड्या घालून बसलोय आरामात. हो. कसं वाटतंय तुला? मस्त निवांत. आता तरी मी जरा कॉफीवर हाय आहे. नाईस. येस, आम्ही त्याला कॉफी पाजली आल्या. सो सुयोग हा ह्या अशा व्यक्तींपैकी एक आहे ज्यांच्यामुळे हे कॉफीचं वेड लागलं मला. आणि ह्या अशा लोकांमुळे माझा थोडासा कॉफीचा खर्च होतोय. सुयोग, सारंग यांच्यामुळे काळी कॉफी प्यायला लागलोय रे. आय कांट बिलीव्ह. पण चांगली गोष्ट आहे. आय थिंक कॉफी मेकिंग इन इट सेल्फ इज अ गुड रिच्युअल. मला ते खूप आवडतं. म्हणजे काय पिण्यापेक्षा ते बनवण्यात जी ट्रिप असते ना, इट्स लाईक व्हेरी मेडिटेटिव्ह. जेव्हा तुमची कॉफी ड्रिप होत असते, कंडेन्स्ड मिल्क मध्ये मिक्स होत असते, ते बघणं सुख. खरंच म्हणजे दॅट्स व्हॉट आय पे फॉर ऍक्च्युअली. काय कळत मी उठून कॉफी बनवायलाच एक्साइटेड असतो. म्हणजे पिण्यामध्ये थंड होते, मग मी पितो काम करताना वगैरे. कधीच असं हॅपनिंग नाही वाटलं की असं. आणि किंवा नॉट इव्हन इन्स्टंट कॉफी फॉर दॅट मॅटर. ट्रू. लहानपणी काय प्यायचंस? मला ना लहान आय थिंक आपण जेव्हा लहानपणीची मेमरी घेतो ना, तेव्हा वी हॅव व्हिज्युअल ऑडिओ. असं तर टेस्ट समजा असं असेल तर ना, एक खूप घाणेरडी कॉम्प्लॅनची टेस्ट आहे माझ्या चाइल्डहुडला. अँड इट वॉज सो बॅड. इट वॉज इदर कॉम्प्लॅन ऑर प्रोटीन एक्स, इक्वली बॅड. प्रोटीन एक्स असं ड्रिंक मिळायचं, काहीतरी कसं मिळायचं जे लहान मुलांसाठी असायचं. बट वन फाईन डे नो इन आवर स्कूल, आमच्या शाळेत ना मायलो आठवतं का तुला? हो आठवतंय. ती लोक आलेली आणि आम्हाला फ्री गोष्टींसाठी विकत घ्यायचो मी ते. हा, मला आयुष्यात कधी काही फ्री मिळालं नाही त्याचं, काही नाही. पण आम्हाला त्या शाळेमध्ये, आमच्या शाळेमध्ये असं 1 कप मायलो पाजलं आणि ते बाप होतं. म्हणजे ग्रँड मामास कॅफेचं हॉट चॉकलेट पेक्षा बाप. अरे अरे अरे. आणि म्हटलं की आईला, आई ते पाहिजे मला. आम्ही आणलं घरी डब्बी भरून, घरी बनवलं. घरी पण ते कॉम्प्लॅन सारखं लागतं. स्पेशल इन्ग्रेडियंट नव्हता आपल्याकडे. काय होतं त्याच्यामध्ये? इट्स लाईक शिट, दिस इज नॉट व्हॉट इट इज. फुल मार्केटिंग गेम. अरे फुल स्कॅम. त्या बिहाइंड द सीनच्या व्हिडिओज असतात ना, की ते फूडचे फोटोग्राफी करताना ते इंजिन ऑइल टाकतात सो दॅट त्याचं वाटेल की गरम गरम आहे. तसा फुल स्कॅम, बिग टाइम स्कॅम्ड. तर मग मायलो प्यायचंस लहानपणी किंवा कॉम्प्लेन असं झालेलं. पण मला काही म्हणजे असं वेगवेगळ्या कधी कधी काय काय जे असायचं ते पाजलंय. अँड आय एम लाईक व्हेरी गलिबल की हा द्या, असं
झालंय माझं. सो आय डोंट हॅव लाईक अ वन सिंगल ड्रिंक दॅट आय ड्रँक ऑल द टाइम. समाव मी जेव्हा आणायचो तेव्हा मला ह्याच्यात चवी एवढ्या म्हणजे ते कपातनं पिण्यापेक्षा चमच्याने खाण्याचं जास्त मला वाटायचं. म्हणजे बोनविटा पण मी असं नुसतं खाल्लं, मला ते जमायचंच नाही दुधात. दुधाची स्मेल नाही आवडायची मला. तर मला लहानपणी मग आई कॉफी थोडी टाकून तिने असं, कारण चहा पण नाही आवडायचा. आय बीन ड्रिंकिंग कॉफी फॉर अ व्हाईल. झोप येत नाही, उडाली झोप आयुष्यातली. एनिवे, तर लहानपण कुठे गेलं तुझं साधारणपणे? तर माझं लहानपण सगळं डोंबिवलीत गेलेलं आहे. तर लहानपणी. डू यू कन्सिडर डोंबिवली ॲज अ सिटी ऑर अ टाउन? इट्स अ टाउन. इट्स अ टाउन बिकॉज इट्स काइंड ऑफ स्मॉल, काइंड ऑफ not as small as Thakuli where I live right now. Okay. So I used to live in Dombivli West. Okay. It's like the area they don't even consider Dombivli. Okay. म्हणजे कन्सिडर पण नाही, कारण ते असं थोडंसं रेल्वे ट्रॅक आणि उल्हास नदीच्या मध्ये आहे. आणि तिथे कोणीच जात नाही. म्हणजे आता मी शिफ्ट झाल्यापासून मी जाणं बंद केलंय. सो इट्स लाईक लेजिट टाउन. सगळेजण सगळ्यांना ओळखतात. ओके. तर असं शाळा पण जवळच होती? नाही, शाळा माझी खूप दूर होती. तर माझी शाळा बेसिकली 1 तासाच्या अंतरावर होती, जी डोंबिवलीला नव्हती. ती डोंबिवलीहून अंबरनाथला जाणारी जी पाण्याची पाईपलाईन आहे, तिथे एका खेड गाव होतं. त्या गावाच्या 4 राईस फील्ड्सच्या मध्ये आमची शाळा होती, ज्याचं नाव गुरुकुल होतं. ओके. पण म्हणजे आय थिंक द आयडियोलॉजी ऑफ द स्कूल वॉज लाईक दॅट. इट वॉज ऑलमोस्ट लाईक अ गुरुकुल. लाईक ऑलमोस्ट गुरुकुल हे नाव अजून ऍप्ट झालं असतं त्या शाळेला. कारण आम्ही घरी यायचो आणि आम्ही फी पण भरायचो त्या शाळेची. सो ऑलमोस्ट गुरुकुल इन अ कॅपिटलिस्ट सोसायटी बेसिकली. तर बट दॅट वॉज लाईक अ व्हेरी फन एक्सपिरियन्स. कारण इफ इट वॉजंट दॅट, मी ह्या असल्या गोष्टींना कधीच एक्सपोज नसतो झालो. आय वुड हॅव बीन लाईक द डम्बेस्ट किड which I was in nature, but they contributed something in it. ये देख इसको आर्ट बोलते, ये ट्राय करके देख, लगे ये सही है. म्हणजे असं काय वेगळं होतं त्या शाळेत? तर आमच्या शाळेला असं खूप वर्षांसाठी ना युनिफॉर्म नव्हते. ओके. सो मी 5वी पर्यंत कधीच युनिफॉर्म नाही घातलेत. नाईस. किंवा आमच्या शाळेमध्ये डबा अलाउड नव्हता, कारण आमच्या शाळेत जेवण प्रॉपर बनवायचे. आणि मग तुम्हाला तुमचं ताट घ्यायचं, वाढायचं, जेवायचं, सगळं संपवायचं. कमी घ्या पण संपवा, आणि मग ताट घासून परत ठेवा, असं सगळं असायचं. आणि आम्हाला अभ्यासासोबत खूप एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज असायच्या. म्हणजे थोडंसं हेल्थ सिरियसली घेतली जायची, आर्टबद्दल सिरियसनेस होता थोडा. सो आम्हाला आठवतं की आमच्या शाळेचा 2रा मजला आम्ही मुलांनी मिळून एकत्र बांधला होता. आणि आमच्याकडे आर्ट क्लब होता, जिथे ज्या क्लबमध्ये मी होतो. आणि तिकडे आम्ही मग शाळेच्या आवर्स नंतर पण काही तास थांबून मग आज काय करूयात, आज आपण हे बनवूयात, आज आपण हर्बेरियम बनवूयात. आणि आमची शाळा जंगलाच्या आजूबाजूला होती थोडी. तर आय थिंक द क्रेज अँड द ॲडिक्शन टू वाईल्ड लाईफ स्टार्टेड ओव्हर देअर. कारण मला वर्गात जे चालतं त्याच्यात घंटा इंटरेस्ट होता. सो मी बाहेर बघायचो. तर मला बाहेर ओडी केव्ह दिसायचा, ओरिएंटल ड्वार्फ किंगफिशर. आणि मी त्या झाडामध्ये अख्ख्या वर्षाच्या सीझनमध्ये कोणते कोणते पक्षी येतात त्याची एक नोट बनवून ठेवलेली. अरे भाई, माझ्या वर्गामध्ये अख्खं 8th स्टँडर्डमध्ये मी ती नोट बनवलेली की ह्या 3 झाडांवरती ह्या सीझन मध्ये हे पक्षी येतात. एक छोटा सलीम अली तिकडे असा बसला होता. अरे ब्रो, तर माझ्याकडे एक ते बुक गाईड होतं, रिचर्ड ग्रिमेट, कॅरोल इनस्किप, टेन इनस्किपचं. त्यामध्ये मी प्रॉपर ते ट्रॅक हे करायचो की अरे आज हा बर्ड दिसला, आय स्टिल लाईक रजिस्टर इट. तर असं फुल विंटर व्हिजिटर जेव्हा यायचं फेब्रुवारी-डिसेंबरच्या दरम्यान, ते पण मी हे करायचं की अरे आज मला प्रॉपर रोझी स्टार्लिंगचा थवा दिसला वगैरे. फार फॅसिनेटिंग. अरे फुल फॅसिनेटिंग. आणि आय वॉज द ओनली पर्सन एक्साइटेड अबाउट इट. बाकीचे बरं चिमणे काय चाललं वगैरे, लाईक नो बडी गिव्ह अ शिट, बट आय वॉज लाईक दिस इज माय गिग मॅन, दिस इज माय गिग. बट इट वॉज फन मॅन. म्हणजे असं माझी स्कूलची अशी बिल्डिंग आहे खूप मोठी किंवा असं काही नव्हतं. बेसिक होती शाळा. झोपड्या होत्या शाळेच्या आजूबाजूला आमच्या, की बोर झालं की तुम्ही झोपड्यांमध्ये बसून शिका. तुमच्यासाठी झोपड्या होत्या? हो, आम्ही म्हणजे त्या बनवलेल्या झोपड्या होत्या, लेजिट झोपड्या. आमचे प्रिन्सिपल आहेत ना, एक्झॅक्टली. सो आय हॅव नेव्हर सीन माय प्रिन्सिपल इन अपटाईट असं फुल असं. ही वॉज ऑलवेज इन हिज हॅट, गार्डन बूट्स, मातीने माखलेले हात, आणि हातामध्ये इधर पाण्याचा पंप किंवा फवारा किंवा खुरपी. अँड इज लाईक ऑलवेज गार्डनिंग. पूर्ण नॅटजिओतनंच बाहेर आला. आणि असे कधी कुत्र्यांना फिरवता वगैरे. इज लाईक असे वर्गात पण असे थोडे ते मग ते ग्लोव्स काढून ठेवणार आणि मग असं सांगणार वगैरे. असं त्या झोन माहोल एक नंबर. 10वी पर्यंत होता शाळेत? नाही, तर मला बट आय स्टील लाईक managed to be a dumb kid, no, like inherently I was bad. So
ते असं असतं की 10वी जो SSC द सिस्टम वॉन्ट्स यू टू मग अप थिंग्स अँड लाईक अँड आय एम व्हेरी फॉरगेटफुल. ओके. तर अशा ठिकाणी ओनली थिंग कम्स टू सेव्ह इज प्राची इज सेइंग +1 ओव्हर देअर. या. the only thing saves you to get through SSC is coaching classes. राईट. आणि आमच्या शाळेत कोचिंग क्लास अलाउड नव्हते. ओके. लाईक यू कॅन डू दॅट बिकॉज लाईक तुम्ही शाळेत पण हे करता, तुम्ही मग नंतर कोचिंग क्लासेस लावून जाता, देन व्हॉट आर यू ॲडिंग अप एज अ पर्सन वगैरे. सो दे थॉट इट थ्रू. बरोबर. बट लेकिन नाही, लेकिन 10वी पाय हे करणे काय. देन 9वी आणि 10वी मी अतिशय मीडियोकर शाळेत होतो. ओके. आणि इट वॉज लाईक शाळा म्हणजे पोरं फळ्याला बेंचचा क्रिकेट खेळताय, पंखे वाकवताय वगैरे वगैरे, रक्त काढद्या बुक्की बुक्की. मग 8वी पर्यंत गुरुकुल आणि मग 9वी 10वीला कट घाप असं झालं सगळं डायरेक्ट. शाळा अशी असते अशी. आणि की सरांचे गंबूट कुठे. नाही यार, पण मी त्या शाळेमध्ये फार कमी वेळा गेलोय कारण कोचिंग क्लासमध्ये जावं लागायचं. आणि इफ इट वॉजंट फॉर दॅट नाही तर मी 10वी नसतो पास झालो. मी खूप मंद मुलगा होतो, मला गणित सायन्स वगैरे ह्या सगळं फार डोक्यावरून जायचं. पण बाकीच्या गोष्टी आवडायचं ना, पक्षी दर्शन. हा म्हणजे पक्षी निरीक्षण काय, पक्षी बर्ड वॉचिंग मराठीत काय म्हणतात, निरीक्षण म्हणू शकतो. तर हे असल्या काही ज्या आर्टची गोष्टी आहेत त्या नसत्या तर मला गुरुकुल म्हणून हाकलवलं असतं, कारण बिकॉज देन इट वुड हॅव बीन नथिंग. काय घेतलं. पण तिकडचं फ्रेंड सर्कल कसं होतं गुरुकुल मधलं. सो आय हॅड लाईक अ गुड. ते सध्या काय करतात. अरे नाही, ते खूप बाप करतात माझे. आणि आय एम व्हेरी ग्रेटफुल की माझे असे लहानपणीचा कसं एक छान मस्त ग्रुप होता. राईट. अँड लाईक विथ असं गुड सेक्स रेशो ऑल्सो. म्हणजे असं आम्ही 3 मुली टाईप असा ग्रुप होता याच्यामध्ये. फक्त मी एकटा मुलगा बाकी मुली आहे किंवा सगळे मुलंच असं पण नव्हतं. लाईक द बॅलन्स अँड द आयडियल ग्रुप ऑफ द क्लास. आणि मग नंतर असं एक जण सोडून गेलं. मग शेवटी आम्ही 2-3 1-2 मुलं वगैरे उरलेलो. त्याचं थोडंसं सॅड होत गेलं ते. पण त्या ग्रुपमधले लोक आता असं म्हणजे आता माझा मित्र अथर्व तो आता आयसरला आहे, मैत्री IITN आहे. तर बेसिकली सगळे हुशार होती, सगळी, एक जण सोडल्यास. अरे तू पण उखाडत तर आहेस. आणि मी इथे काय माहिती काय करतोय. नाही चांगली गोष्ट. पण यू आर डुईंग व्हॉट यू लाईक, ते इम्पॉर्टंट. या दॅट इट इज. आय मीन ऑफकोर्स. सिल्वर लाईन. काय पॉझिटिव्हली कसं पॅकेज करू याला. ट्रायड माय बेस्ट. मी उठल्यावर हवं ते करतो. पैसे कुठे येतात. आय एम मॅनिफेस्टेड. मी कालच जर्नल मध्ये लिहिलंय. नाही पण चांगले दिवस आहेत सध्या. वी गेट टू डू व्हॉट वी वॉन्ट. या मॅन, ऍब्सोल्युटली. तर लहानपणी शाळेत असताना टीव्हीवर काय बघायचंस. मी खूप रॅन्डम गोष्टी बघायचो टीव्हीवर. जसं की पण त्या रॅन्डम गोष्टी फार जनरल पण होत्या आय थिंक. म्हणजे मला ना ते स्टॅनली नावाचं एक खूप मला कार्टून फार आवडायचं, कारण दॅट बुक वॉज अबाउट दिस किड हू हॅड अ थिंग फॉर लाईक असं जंगल वगैरे. आणि त्याच्याकडे एक फिश टँक मधला एक मासा होता. ओके. तर तो त्या माशाला घेऊन फिरायचा. तो माझ्यासाठी ते हे अप्रूप होतं. तो अख्खा फिश टँक घेऊन ह्या जंगलात ना त्या जंगलात जातो की फक डूड ऐसा जा रहा है मतलब. आणि जेव्हा मी आमचं पहिलं पेट घेतलं, आमच्याकडे कासव होतं. सिंगापुरी होतं की साधन. आय डोंट वॉन्ट टू टेल. वी हॅड अ 4-legged animal with a shell on the back. It is probably illegal. नाही कासव ठीक आहे ना. I think it's illegal, right? Which one? Depends on that. I don't know. It was a turtle. कलर काय होता. So we had a turtle. त्याचं नाव मग मी स्टॅनली ठेवलेलं. ग्रीन होतं का, स्टार होते का त्याच्यावर. एनिवे ठीक आहे. नदीतलंच असेल रे मला तर वाटतं. काय माहिती बेसिक आपलं गावात असतं. आणि कन्सेन्शुअली पाहिलं होतं, कारण तो भूक लागली की आमच्याकडे यायचा. डार्क लागलंय. स्टॅनली कासव होतं. त्याच्याबद्दल आपण बोलतोय. तर ते होतं. नंतर आम्ही एक कुत्री पाहिलेली, लॅब होती. मला तिला स्नूपी बोलवायचं होतं, पण घरचे तिला राऊ बोलवायचे. आय डोंट नो वाय. बट पहिल्यांदा मी ऐकलं की लेजिट काहीतरी मराठी साऊंडिंग नाव ठेवलं कुत्र्याचं. त्याच्यानंतर मी मांजरींची आत्या आहे माझ्या मित्रांच्या. यू आर अ कॅट पर्सन. I mean, I don't understand. हे नाही आहे, but yeah, I do like prefer cats because I think you can love them very objectively. I mean, if they die, then you feel less bad about it.
Okay. Because if like the dog is always with you, right? Like if a dog dies, you can't attachment. deal with that trauma. The cat is anyways asshole to you. She's like even if she We love cats. yeah, I absolutely No love- animals were harmed. So it's easy to move on from a cat. That's why I like cats. So I've been I can't pet cats. I can't pet anything. पण मी माझ्या मित्रांच्या आणि जनरल सगळ्याच मांजरींची आत्या आहे. म्हणजे माझी एक मैत्रीण इरा, तिच्या बऱ्याच मांजरींचं नाव मी ठेवलंय. भाडीपाच्या ऑफिसची ती शकून त्याला ते नाव मी ठेवलंय. नाईस. आणि तर मग तुला स्टॅनली हे कार्टून आवडायचं. येस, त्याच्यात फिश टँक होता. त्यात फिश टँक. त्यावेळेचं तुला जे कार्टून्स मुळे तुझं इमॅजिनेशन जे ब्रॉड होत होतं. एक मी करायचो की सो 8वी मध्येच हे सुरू झालं, पण त्याच्या आधी असं एवढं हे नव्हतं. सो डोंबिवलीची एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की इट स्टील हॅज सम पार्ट ऑफ द फॉरेस्ट लेफ्ट. फॉरेस्ट पण नाही म्हणता येणार, बट इट हॅज सम लिटल ग्रीन व्हेजिटेशन. ओके. तर तेव्हा थोडं तरी अजून असायचं, काही प्रायव्हेट लँड, गव्हर्नमेंट लँड वगैरे वगैरे वगैरे, शेती वेगळी असं असायचं. तर आम्ही दर संडेला ना बर्ड वॉक्स असायचं. सो वी यूज्ड टू गो वॉच लाईक बर्ड्स आणि वगैरे. आणि आय हॅड नो आयडिया की चिमणे, कावळे आणि कबुतरापेक्षा वेगळे पक्षी असतात आजूबाजूला. राईट. ते करायचो आणि आम्हाला असे फुल बटरफ्लाईज वगैरे बास्क करताना वगैरे दिसायचं. सो तेव्हा कळलं की अरे ह्या बर्ड्सचे असे स्पीशीज असतात. बटरफ्लाईज बास्किंग काय असतं, मड पडलिंग काय असतं, रेप्टाईलचे बिहेवियर्स काय असतात, ह्या गोष्टी इंटरेस्ट करायला लागल्या. मग घेतलंस आणि नोट्स लिहायला सुरुवात केली. पक्षी दिसतायत. मग ट्रेकिंग सुरू झालं, मग ट्रॅव्हलिंग. सो आय थिंक एव्हरीथिंग इज जस्ट लाईक इंटरकनेक्टेड वगैरे. सर राईट. बट इट हॅज लॉट टू डू विथ युअर अपब्रिंगिंग ना. म्हणजे नॉट अपब्रिंगिंग पर से की पेरेंट्स वगैरे कसं वाढवलं, बट एक्झॅक्टली लाईक the location also plays such a vital absolutely role. I mean, if I would have grown in more like for example दापोली, तर मी अजून थोडाफार कुठेतरी कनेक्टेड असलो असतो, किंवा मग मी असं बांद्रासारख्या ठिकाणी वाढलो असेल तर इट कुड हॅव बीन डिफरंट. ट्रू. म्हणजे असं म्हणजे आय ऑलवेज पुश फॉर ऑफकोर्स कंट्री साईड किंवा असं टाउनिश लाईफस्टाईल इन द बिगिनिंग, बट सिटीज ऑल्सो हॅव देअर ओन पॉझिटिव्ह थिंग्स. टू इच इट्स ओन ऍक्च्युअली. राईट. पण मग लहानपणी तुझे पॅशन प्रोजेक्ट्स काय होते? म्हणजे पॅशन प्रोजेक्ट्स बिकॉज वी यूज टू कन्सिडर द स्कूल ॲज द प्रायमरी होमवर्क वगैरे. मग आजूबाजूला काय काय बनवायचं, आर्ट असं काय काय करायचं घरात? मला जेन्युअनली सायकल रिपेअर करायला शिकायची होती. कारण मला ना मज्जा यायची सायकल पळवायला. आम्ही ना खूप सायकली पळवायचो. नाईस. आणि आय वॉज द स्लोएस्ट इन द ग्रुप बेसिकली. पण मी मजा घेत पळवायचो. आणि असं दर आठवड्याला माझी सायकल अशी ₹50 ₹60 खर्च काढायची. म्हणून तुला इन हाऊसच. आणि मला ते इन हाऊस बनवायचं होतं. आणि मी ना गाड्यांचे टूल बॉक्स बघायचो की त्यांच्याकडे टूल बॉक्स आहे. आय डोंट हॅव अ टूल बॉक्स इन माय सायकल. दॅट्स द प्रॉब्लेम. या तर मी माझ्या घरातला एक बरणी होती ज्याच्यामध्ये आपण ते जिरे, मोहरी, लवंग ठेवतो ना, ती बरणी वाढली आणि मी रॅन्डम स्क्रूज टाकले. त्या स्क्रूजच्या आयुष्यात काही गरज नाही त्या सायकलीला. लग सकता है लाइफ में, रख दो. पण फिलिंग तुला आलं की फिलिंग महत्वाची आहे. फिलिंग आय हॅव अ टूल बॉक्स इन माय सायकल. पुढे गेले तरी काय आलं टूल बॉक्स टूल बॉक्स. So I was like थोडा एक geeky zone. मतलब I was a weird kid, I don't know why. मी लहानपणी झोपड्या बनवायचो घरात. म्हणजे असं चांगलं घर चादरीच्या झोपड्या. पण मी झोपड्या बनवायचो. अरे घरी बोलायचं काय धंदे तुमचे, एवढं चांगलं घर. 2 खुर्च्या टाकून अशी एक चादर टाकून. अरे मला ते आवडायचे स्पेस बनवायचो ना. हा डूड. अरे मी 11वी-12वी पर्यंत तसं करायचो. मी 12वीला आत्याच्या घरी राहायचो ठाण्याला. IIT स्पेस क्लासला जायचो मी, कारण मला IITत जायचं होतं. आणि तेव्हा तिकडे ना घरात मला असं वाटायचं की मला डिस्ट्रॅक्शन होतंय, तर मला काहीतरी माझी स्पेस बनवायला पाहिजे. आणि त्याचा ड्युप्लेक्स वगैरे होता, तरी पण मला स्पेस पाहिजे अजून, त्याच्यात पण अजून स्पेस पाहिजे मला. तर मी अशी 2 पाईप लावले 2 खिडक्यांच्या मध्ये आणि त्याच्यावर चादर बिदर टाकली आणि आत जाऊन असं खालतून जायचो टेबलाच्या आणि बसायचो. पण मला ते आवडायचं. इट्स सो फॅसिनेटिंग टू हॅव दॅट ओन स्पेस. आय थिंक डोंबिवली अगेन सबर्ब लाईफ मध्ये ना देर इज दिस स्टील प्रॉब्लेम ऑल्सो की धड हेही नाही धड तेही नाहीये. जिथे तू असं धड पूर्णपणे असं उन्हाडक्या पण नाही करू शकत आणि धड पूर्णपणे असं की आज आम्ही मॅकडीला जाऊ कॉन्ट्री काढू असंही नाही होऊ शकत कधी. इट्स लाईक समवेअर इन वियर्डली इन द मिडल. आणि मुंबईत मला 10वी नंतर काय लागेल, कारण मी मग 11वी-12वी रुईया आणि मग ते थोडं अरे इथे आपण पण आई बाबांशिवाय पण येऊ शकतो, अरे वारी आहे असं होतं. मग असं झालं अरे मी एकटा आलो CST पर्यंत, असं मग इथपर्यंत येत गेलं. नाईस.
आणि मग 11वी-12वी रुईया ठीक आहे. म्हणजे कॉलेज तर आहे, म्हणजे आय वॉज मोर इंटरेस्टेड इन द चाइल्ड. आय थिंक आय ऑल्सो लाईक आय ऑलवेज काउंट 11वी-12वी इज अ पार्ट ऑफ चाइल्डहुड ओनली. दॅट इज द 2 years when you actually like good for मुंबई पीपल. कारण हे मला आत्ता कळतं की दिल्लीच्या साईडला 11वी-12वी कॉन्सेप्ट नाही आहे. शाळेतनच जातात ते, शाळेतनच जातात. +1 बट आपल्यासाठी चांगली गोष्ट ही आहे की त्या 2 वर्षात आपल्याला कळतं की वी हॅव सो मच टू अनलर्न बिफोर ऍक्च्युअली गेटिंग इन टू द रिअल वर्ल्ड. लाईक की ओके ओके. आम्ही 11वी-12वीला मी दापोलीतनं मुंबईत आलो होतो, ठाण्यात, आणि वझे केळकरला होतो मी. त्यामुळे कल्चरल शॉक्स. हाफ द डोंबिवलीज इन वझे केळकर. अर्धी डोंबिवली. आणि त्या अर्ध्या डोंबिवलीतले पण अर्धे टक्के लोक पाटकरचे असतात. इफ यू नो इफ युअर डोंबिवलीकर. खरंय. आणि मग लहानपणीचे छंद सांग ना मला, काय करायचास, म्हणजे काय चित्र काढायचास किंवा, कारण आता तू चित्र काढतोयस, नॉट नेसेसरी तू लहानपणी पण काढत. मला लहानपणी आय थिंक आय एम लिटल बिट ऑफ अ डिसअपॉइंटमेंट फॉर माय मॉम, बट आय थिंक शी इज ओव्हर इट नाऊ. शी वॉन्टेड मी टू लाईक डान्स बिकॉज माय मॉम हरसेल्फ इज अ कथक टीचर. सो तिने मला ना मल्टिपल डान्स क्लासेसमध्ये घातलं. ओके. अँड आय डान्स लाईक अ डक. लाईक काइंड डू दॅट. हा डान्स फॉर्म नाही, हा डान्स नाही, इट्स फ्री स्टाईल. नाही गप्पा बस, फ्री स्टाईल पण नाही. पण या आय मीन आय कुडंट इवन डान्स इफ आय एम लाईक अकेला इन द रूम. आय एम दॅट कॉन्शियस विथ दॅट. Oh, maybe you can dance, but people don't recognize it as dance. नो I'm saying पण आतून पण तुला डान्स नाही वाटत. तेच म्हणलं मी अख्ख्या रूम मध्ये एकटाच आहे, मला कोणी बघत नाही, मी तरी सुद्धा नाही नाचणार. मी तितका ह्या बाबतीत हे आहे. बट मी खूप चित्र काढायचो. म्हणजे मी चित्रच काढायचो. म्हणजे माझं पुस्तक आहे ना, ते इथून आणि इथून दोन्ही साईडने भरायचं. इथून अभ्यासाने आणि पाठून चित्रांनी. सो लाईक आपण पाठीचित्र काढतो ना, ते इतकं व्हायचं की मग पुढपर्यंत जाण्यामध्ये बुक मध्यभागी कुठेतरी जुळायचं. लाईक राईट ब्रेन आणि लेफ्ट ब्रेन असे मध्ये कुठेतरी. पण तू कधी शाळेत रोमॅन्स केलायस का? म्हणजे शाळेत रोमॅन्स पर्यंत, अरे दापोली यार, आम्ही सगळं, मला आई बाबांचंच शिक्षक. म्हणजे मी आता आय हॅव नेव्हर हॅड कॉलेज रोमॅन्स, कधीच नाही. म्हणजे जे मी बघितलं ना टीव्ही मध्ये, आय हॅव नेव्हर हॅड दॅट. मी एक शाळेमध्ये अतिशय सिम्प प्रकार केला होता. अतिशय सिम्प प्रकार, म्हणजे नेक्स्ट लेवल सिम्प. तर देयर टू बी दिस गर्ल आय टू लाईक इन स्कूल, आणि शी वॉज अ मॅसिव्ह फॅन ऑफ जस्टिन बिबर. ओके. आणि माझ्या मराठी मनाला माहितीच नाही तो कोण आहे. आपण जस्टिन आपण ते धक्का. आणि मी इंग्लिश मीडियम मध्ये शाळेत होतो, पण तरी सुद्धा मी एकही इंग्रजी गाणं ऐकलं नव्हतं. आणि आमच्या वर्गात पोरी टेलर स्विफ्ट ऐकताय, अकॉन ऐकताय, जस्टिन. म्हटलं की हे काय, मी माणसांची नावं नाही ऐकली कधी. शी इज लाईक फ्लॅट ऑन दिस गाय, लाईक या एक्झॅक्टली दॅट. लाईक मेरे को जस्टिन बिबर पसंद आहे, आय एम गोना सरप्राईज यू. मी काय केलं सीन, मी सायबर कॅफेत गेलो, जस्टिन बिबरचे प्रिंटआउट्स काढले, पोस्टर. Stupid shit, man. रिॲक्शन कशी होती? Oh, she liked it. कारण आय थिंक इट्स अ ऑनेस्ट नाईस आयडिया. So I had like a school romance kind of a thing जिथे and it lasted from 6th to middle of 8th. वा, 2.5 वर्षाचा कालावधी आहे हा. And it was like I have had the best memory of, like when I have the best memory of my childhood, I go back to that. आणि लाईक वी हॅव डन ऑल ऑफ दॅट. लाईक असं ब्रिम पर्यंतचं शटर बंद होतं, आणि लाईक मे बी अरे जे जसं 90sच्या मुलांनी केलं ना. सो वी हॅव डन लाईक चिठ्ठी लिहिणं, किंवा मग सायबर कॅफेमध्ये जाऊन फोटो देणं, आपापले एकमेकांचे फोटो देणं. आणि आय रिमेंबर वन थिंग. सो तेव्हा असं फेसबुकवरती पण ती नव्हती, फेसबुकवरती मी होतो का असं काहीतरी झालेलं. आणि वी यूज टू चॅट ऑन जीमेल. सो आम्हाला एकमेकांचे जीमेलमध्ये चॅट ऑन जीमेल, आणि एक वेगळा टॅब उघडायचा ज्याच्यामध्ये इमेजेसमधून हार्ट इमोजी डाउनलोड करायची आणि ईमेलमध्ये अटॅचमेंट म्हणून पाठवायची. टू डू दॅट डिजिटल हार्ड. अरे क्रेझी. आणि शू यूज दॅट लाईक असं YOUच्या जागी फक्त यू, आणि असं सगळं असं त्या ह्याच्यामध्ये सेव्ह कॅरेक्टर्स. आणि मला तिचा लँडलाईन नंबर पाठ होता, 1 नंबर. आणि जेव्हा पण लँडलाईन लागायचा आणि आजी उचलायची, like dude, I've had that. But the best thing is like we're still in contact. I would never, like
8th स्टँडर्ड का इंद्रजीत नेव्हर थॉट की तो इतक्या वर्षानंतर वुड बी इन कॉन्टॅक्ट विथ हिज फ्रेंड्स अँड लाईक चांगलं आहे, तशा मेमरी टिकतात खूप. म्हणजे तेव्हा वाटतं की असं काय स्टुपिड चाललंय, कायचा हो. but then now you remember only that, mostly that, not only that. But to be honest, like most of my school life, I had been like a very below average kid and like also bullied on a lot of terms. Okay. But when I look back, I'm very glad enough that I get memories of that Dappa that have done, Right. all the cute stuff, or maybe like going let's say nature walks मध्ये जाणं, Right. किंवा असं रँडमली कोणीतरी आज मॅडम म्हणता की आज पुस्तक ठेवू, आज आपण गोष्ट ऐकू, आणि त्या गोष्टीत फुल लॉस्ट होणं. तर ह्या गोष्टी सगळ्यात पहिल्या आठवतात. सो आय एम लाईक येस नाईस. म्हणजे मी पण जेव्हा विचार करतो आणि सगळ्या काइंड ऑफ चाइल्डहुड आय हॅड इन दापोली किंवा द काइंड ऑफ स्कूल वी हॅड, ते सगळं विचार केला अशा मजा येते. म्हणजे बेसिकली तेव्हा वाटत होतं की काय चाललंय. अँड इफ समवन आस्क मी व्हॉट इज द फर्स्ट थिंग यू मिस अबाउट युअर चाइल्डहुड इज लाईक लिसनिंग टू स्टोरीज. आय हॅव नेव्हर लिसन टू एनी स्टोरी सिन्स माय चाइल्डहुड इतक्या अशा शिस्तीमध्ये. कारण असे अजून वर्गातली इतर टाळकी पण त्या एका माणसाकडे असे बघताय की आता काहीतरी भारी घडतंय. तर त्या इंट्रिगिंगनेसने, त्या क्युरिओसिटीने स्टोरी ऐकण्यात जी मजा होती, आय हॅव रेअरली डन. आता आपण असं मोस्टली डायसेक्टच करायला लागतो स्टोरी ऐकता ऐकता, पण की अरे प्लॉट वीक आहे, कॉन्फ्लिक्ट कुठे, कॅरेक्टर बिल्ड नाही केलं. मला तर तेव्हा आठवतं एकदा शिक्षा म्हणून मला समोर उभं केलं आणि म्हणाले आता तू गोष्ट सांग. ओ वाव. आणि मी हॅरी पॉटर मराठीतनं सांगायला सुरुवात केली. म्हणजे उगाच काहीतरी येड्यासारखं काहीतरी शब्द टाकून हगवड बिगवड म्हणत, आणि लोक पीपल स्टार्टेड लाफिंग, आणि सर भडकले की म्हणजे मी ह्याला अद्दल घडवायला केलंय आणि हे बॅकफायर झालंय सगळं प्रकरण. बट दिस रिमाइंड्स मी ऑफ अ थिंग वी हॅड इन स्कूल कॉल्ड TOT. टॉक ऑन अ टॉपिक. ओके. तर एव्हरी वीक मध्ये इम्प्रोव, लेजिट इम्प्रोव, त्याला काहीतरी वर्ड आहे ना एक ऍक्च्युअली, वेन एक्सटेम्पोर समथिंग लाईक दॅट. सो TOT मध्ये आम्हाला काय असायचं की आमचे ग्रुप्स केलेले असायचे, आणि दर आठवड्याला माझा थर्सडेला असायचा. तर दर आठवड्याला क्लास पिरियडमध्ये ना प्रत्येकाला TOT केलं जायचं. ओके. सो रोज 4 मुलं येणार. ही गेट्स 2 minutes टू टॉक अबाउट एनिथिंग. अरे भाई. सो त्या 2-4 मिनिटासाठी अख्खा वर्ग त्याचा ऐकायचा. सो आय टू लाईक इट हॅड लाईक अ थिंग टू लाईक शेअर समथिंग. कॉन्फिडन्स पण बूस्ट व्हायचा ना. म्हणजे तुला माझं कधी नाही झालं त्याने. बट आय थिंक पॅसिव्हली झालं असेल रे. वर्गासमोर बोलणं पण सगळे लोक नाही. मला एकदा लोकमान्य टिळकांच्या भाषणात नंबर आला कारण लोक हसायला लागले. मला 3रा नंबर आला आणि मी भाषण पण नव्हतं केलं. मी गेलो, भाषण सुरू केलं, आणि एक वर्गात मस्तीखोर मुलगा होता, तो काहीतरी समोरनं चिडवायला लागला जोरात जोरात हॉलमध्ये, आणि मला असं रडायला यायला लागलं, आणि मग तो हसायला लागला. मग बाकीचं काहीतरी असं झालं, आणि मी भाषणाच्या मध्ये आदरणीय महोदय, पूज्य गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल 4 शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून द्या. आणि रडायला लागलो मी, आणि बसलो खालती येऊन. फुल असा म्हणजे इन्सल्ट झाला 3rd स्टँडर्ड मध्ये. आणि नंतर 3रा नंबर आला माझा. आय थिंक तो सिम्पथी हे असेल यार, तो रडला होता यार. तू रोया था क्या? एवढा भाऊक झाला. That is where all the reality show comes from. You get it? तू रोया था, तू आ रहा है मुंबई में. आता काय करतोयस? Let's bring it back to today. आता चित्र काढतोय, कॉमिक्स बनवतोय, लिहितोय, डिरेक्ट करतोय. नाईस. असं खूप रॅन्डम गोष्टी झाल्या. सो इट इज लिटल टफ फॉर मी की टू से की तू काय नक्की काय करतोस. बरोबर. बिकॉज आय वुड कॉल इट ॲज स्टोरी टेलिंग. कारण ह्या सगळ्याच गोष्टीत ना स्टोरी टेलिंग एक कॉमन गोष्ट आहे जी होतीये. राईट. तर आय मीन आय कांट आयडेंटिफाय मायसेल्फ ॲज ओनली अ डिरेक्टर किंवा असं काही वगैरे. आय वुडंट लाईक, मी ह्या पॉईंटला पण आहे की आय एम नॉट इवन शुअर इफ आय एम क्रेडिबल इनफ टू कॉल माय सेल्फ डिरेक्टर ऑर रायटर ऑर व्हॉट एव्हर. राईट. तर इट्स लिटल हार्ड. बट वन थिंग आय एम व्हेरी शुअर ऑफ की आय absolutely love to tell stories and in different formats. I might be sucking at it sometimes, or maybe like sometimes like enjoying it. पण the aspect of storytelling हा खूप ट्रिप देतोय. राईट. तर त्यामध्ये काहीतरी चाललंय. And what keeps you excited? What keeps me excited? About doing things. म्हणजे काय ते उठल्यावर तुला काही दिवस उठल्यावर नाही इच्छा होत, पण काय व्हॉट इज दॅट थिंग की तुला असं वाटतं की आम्ही केलं पाहिजे, अरे म्हणजे दिस इज वाय आय डू इट. आय थिंक ह्याला खूप फॅक्टर्स आहेत रे.
I mean, first factor is definitely validation because like if you're an artist, then no matter how much you deny the fact, you want to create something and you want it to be validated. Right. And I'm very thankful to have a very few close set of friends who are like, अरे तू हे खूप भारी करतोस आणि हे तू करत राहा, हे सतत सांगणारे खूप जवळचे मित्र आहेत ह्या पॉइंटला. आणि एक ऑडियन्स पण थोडासा असा बिल्ड झालाय दॅट दे आर व्हेरी लिबरल अबाउट की अरे तू हे बनवलंस हे भारी होतं, पण हे जे तू बनवतोस ते पण काहीतरी इंटरेस्टिंग आहे. सो त्याच्यामुळे पण आय हॅव द प्रिव्हिलेज ऑफ गोईंग थोडंसं आउट ऑफ द वे अँड डुईंग समथिंग एल्स. तर ते आहे. आणि ऑल इन ऑल इज जस्ट की यू आर गेटिंग अन एंटायर मीडियम टू चॅनलाइज युअर थॉट. तर दॅट इज इन इट सेल्फ अ बिग थिंग बिकॉज अ लॉट ऑफ पीपल they have the skill but sometimes they don't know what to say, or maybe there are people who know what to say but they lack in skill to what to do. तर माझ्याकडे कधी कधी असे छोटे छोटे मोमेंट येतात की आय नो वॉट टू से अँड आय हॅव अ स्किल टू टेल इट. तर आय थिंक दोज आर सम स्मॉल पॉइंट्स. और मे बी हे पण खूप जास्त इंटलेक्च्युअलाइज करतो मी, बट ॲज बेसिक ॲज की लाईक की इट इज फन टू grasp something out of the world crazy and like to try to put it in your words. Like this is my version of it. True. And to look at it, this is like little narcissism also, but it is fun. I mean, like it's absolute fun. Because right now the type of things we create revolve so much around you yourself being a character. तर त्यामुळे थोडी ती एज येतेच नार्सिसिझमची, कारण you are playing it. Sometimes you're playing it also more than I think that is like one of the reasons why I struggle with I don't struggle nahi म्हणता येणार, but I can't fully relate with the entire narrative of vlogging. I mean, I still have a phase where if someone अरे तू vlogger, then I just chuckle असं वगैरे थोडं हे होतं. So I think it's due to that, because I enjoy being more at the back of the camera, to have that liberty to, you know, टेल स्टोरीज कसं पण वेगवेगळ्या पद्धतीने, रॅदर दॅन मी बिंग इन द सेंटर अँड लाईक लिमिटेड टू वन थिंग. तर ते आता त्याची जरा मजा येते, कारण मी आत्ता जस्ट हिमाचलला गेलो आणि मी खूप रॅन्डम शूट केलं होतं, लाईक असं की करून बघू काय होईल, फार तर फार हे आपण नाही यूज करणार, व्हॉट इज ॲट स्टेक. सो त्या पर्स्पेक्टिव्हमधून शूट करून खूप मजा आली. सो लाईक हे अजून करून बघूयात. हां, आणि आय थिंक स्टाईल चेंज करून पण थोडंसं फ्री वाटतं, कारण की देन यू आर काइंड ऑफ dealing with different sets of challenges. And I think that is also what helps in म्हणजे ते करत राहण्याची जी प्रोसेस आहे ना, तर ती थोडी मला पण इट्स ऑल्सो रिमाइंडर टू मी टू मेक इट लेस गोल ओरिएंटेड. नॉट ऑलवेज, म्हणजे असं काही कमर्शियल कामामध्ये हॅज टू बी गोल ओरिएंटेड, मतलब डिलिव्हरेबल देणं आहे, पैसा चाहिए. बट असं काही स्वतःचं काम असेल तर माझं पण हेच झालं की अरे हे मी इंस्टाग्रामवर टाकेल, असं लाईक केलं, कमेंट देणार वगैरे असं. बट ते पण थोडंसं कमी करावं लागणार आहे की लाईक हे करून बघ, ही प्रोसेस तुला काय वाटते, ही वर्क होते का, मग ही प्रोसेस आणि तुला अजून वेगळ्या पद्धतीने अजून काही करता येतं का. तर ते आहे. आणि इट डेफिनेटली हेल्प्स इन लाईक मल्टीमीडिया, म्हणजे मग तुला लिहून काही होतंय का, वुड इट लुक गुड इन अ कॉमिक फॉर्मॅट, त्याचं कॉमिक बुक बनवलं तर, किंवा वुड इट लुक लाईक अ म्युझिक व्हिडिओ असं. तर इट इज फन टू लाईक एक्सप्लोर हॉप थ्रू मीडियम्स इन ऑल. ट्रू. नो, तर बेसिकली ना, जेव्हा या पॉडकास्टचं नाव ठेवलं होतं ना व्हायफळ, तर त्याच्या मागचं रिझन होतं, ऑफकोर्स इट वॉज अ वर्ड प्ले एट दी एंड, बट इट वॉज व्हायफळ, लाईक वाय द फ्रूट, इट्स ऑल अबाउट द प्रोसेस. सो इट वॉज व्हायफळ बट व्हायफळ असं. सो नाव दॅट यू आर टॉकिंग अबाउट प्रोसेस, तर तुझी सध्या अशी काय, इज देअर अ प्रोसेस बिहाइंड युअर वर्क? म्हणजे आता हे हिमाचलचं तू बोला जिथे यू जस्ट वॉन्टेड टू शूट अँड देन मेक सेन्स ऑफ अ स्टोरी अँड पुट टुगेदर. एक्झॅक्टली. पण इन जनरल, लाईक डू यू हॅव सम सॉर्ट ऑफ अ प्रोसेस और समथिंग विच लाईक एक्साइट्स यू, की आय गेट अ आयडिया देन आय राईट इट इन अ जर्नल, किंवा असं काय? सो देयर इज नॉट असं काही कट टू कट प्रोसेस नाही आहे, बट एक जनरल पॅटर्न आय वुड कॉल इट, की लाईक इफ देयर इज अ थॉट देन लाईक just put it down firstly, because they keep coming. There are days when असं काही होत पण नाही, but you shouldn't take any thought lightly. एक मला वाटतं की तुला, I mean, no matter how much तुला सेल्फ डाऊट्स किती आहेत काय वगैरे, but it would turn out to be shitty thought, but at least write it. Do your favor and just write it down. आणि मग त्याच्यावरती तू काही ॲबस्ट्रॅक्ट सुचव, काही हे कर,
तुला तुझ्याकडे एक थोडंसं सेट आला की लाईक फॉर एक्झाम्पल मला हे सुचतंय, हे ओतलं मी फक्त, देन यू स्टार्ट लिमिटिंग युअर सेल्फ थोडंसं. मग आता हे असं करू, मग तसं करू. सो ते एक आहे. आय रिसेंटली लर्न समथिंग फ्रॉम अ फ्रेंड, दिव्य, माझा एक मित्र आहे. ही इज लाईक अन इंडिपेंडंट फिल्म मेकर आणि तो खूप आपला पण मित्र आहे तो. दिव्य. तर तू पण 15 सेकंड्स बघितले आम्ही त्या दिवशी जाऊन. ओ हा, या यू वेंट राईट. तर तो पण मला हेच म्हणतो की लाईक once you like put everything on the paper, then you start limiting, and then you come to a structure. Right. So I think माझी प्रोसेस थोडीफार सिमिलरच आहे की just whatever it is, if you have a raw material, just dump it down and then try to give it's exactly like pottery. तू आधी त्या पॉटला हे करशील, त्याच्यातले एअर गॅप्स काढशील आणि मग त्याला कुठे थोडंसं स्ट्रक्चर देशील. आय थिंक एव्हरी आर्ट इज अबाउट दॅट. लाईक तू आधी रॅन्डम कॅरेक्टर काढून बघशील, मग त्याच्यामध्ये तुला आउटलाईन्स देत आहेत का बघशील, मग तू देन यू सबट्रॅक्ट असं काय. आय थिंक ही खूप सिमिलर प्रोसेस आहे लोकांची. आय थिंक मी फार समजावून सांगितलं, पण आय थिंक इट्स अ व्हेरी जनरल अँड अ व्हेरी बेसिक प्रोसेस टू फॉलो. Not true, but what makes it interesting is you use the process, but still you are able to tell so many different things and styles. Not only videos, जसं तू आता कॉमिक्स पण बनवतोस किंवा लिहितोस सुद्धा. तर इट्स जस्ट इंटरेस्टिंग टू सी लाईक की हा माझ्या पहिल्या प्रायमरी स्टेप सेम आहेत, बट देन द आउटकम इज सो डिफरंट एव्हरी टाइम. एक्झॅक्टली. अँड आय थिंक द मोर यू प्रॅक्टिस ना, म्हणजे आता असं की मी हे चित्र बनवतो तर हे संपलंच पाहिजे आणि हे स्कॅन करून मी पेजवर टाकणारच आहे. तर ह्या मोटिव्हपेक्षा मला आता चित्र बनवा असं वाटतं मी करतोय, किंवा मला आता सुचलं म्हणून मी लिहितोय. तर दिस इज ऑल्सो फॉर्म ऑफ प्रॅक्टिस. म्हणजे लाईक व्हॉट वी कॉल रियाज. आता जे क्लासिकल करणारे लोक असतात तर दे हॅव अ थिंग की ते रोज सकाळी उठणार, बसणार आणि दे विल डू इट. इट इज ड्यू टू द रियाज दॅट दे गेट अ परफेक्शन. राईट. अँड इफ दॅट इज अन आर्ट अँड वी कन्सिडर दिस ॲज अ वोकेशनल आर्ट, तर आपण का नाही मग रियाज करीत? वाय आरंट वी वॉचिंग इनफ फिल्म्स? वाय आरंट वी रीडिंग इनफ थिंग्स? आय मीन this is still also a reminder to me to do that, because even I don't do it. I mean, like, right. And sometimes we tend to forget that these things also should make it to your to-do list. Like even watching things is a part of the study. तर जसं तू आता हिमाचलला जाऊन आलास आणि आता नाउ यू आर गोइंग टू गोवा. तर पुढच्या 8 मिनिटात. So these are like a long form. Wow, it's a longer stay. It's not like की मी एक आठवडा जाऊन आलो. You're going to these places and staying for a month or so. तर त्याच्या मागची कशी थॉट प्रोसेस काय होती? वाय डिड यू चूज टू डू दॅट? दॅट्स वन थिंग. अँड द अदर थिंग इज हाऊ वुड युअर डेज लुक लाईक इन दॅट सेटिंग? कारण आता तू कम्प्लिटली डिफरंट एन्व्हायरमेंट मध्ये आहेस, तर रुटीन काय असतं? ऑफकोर्स रुटीन नसतं, बट हाऊ वुड दॅट पॅन आउट? सो आय हॅड अ सेट रुटीन इन हिमाचल. आय डोंट नो अबाउट गोवात काय असेल वगैरे, मी असं फार काही एक्सपेक्ट नाही करत आहे. पण म्हणजे एव्हरी प्लेस हॅज अ पेस ऑफ इट्स ओन. राईट. तर मुंबईचा जो पेस आहे ना, त्याच्या इट्स लिटल इंटिमिडेटिंग फॉर मी. तर द एंटायर मोटिव्ह बिहाइंड गोइंग देअर इज अँड लाईक नॉट ट्रॅव्हलिंग. म्हणजे तू ट्रॅव्हल करशील तर तुझ्या पेस नाही फिरशील. तुझ्याकडे 5 दिवस आहे, हे करायचं ते करायचं. राईट. बट देर इज अ डिफरन्स बिटवीन टेकिंग ऑफ प्लेसेस अँड ॲक्च्युअली टेलिंग की आय हॅव लिव्ड देअर. राईट. आय मीन मी 1 महिना थांबून पण असं नाही म्हणणार की आय हॅव लिव्ड देअर, बिकॉज इट वोंट डू जस्टिस. बट देर इज अ सेन्स ऑफ लाईक नॉट ट्रॅव्हलिंग टू इट. या देर इज नाही टच अँड गो वाला फील. टच अँड गो वाला फील थोडं कमी आहे तिकडे. देर इज लाईक अ यू लिव्ह देअर लाईक अ लोकल बेसिकली, ऑलमोस्ट लाईक अ लोकल. यू कांट लिव्ह देअर लाईक अ लोकल बिकॉज यू आर स्टील प्रिव्हिलेज्ड. तर तो एक झोन अनुभवता येतो रे तिकडे. आणि म्हणजे मी हिमाचल होतो तर मी बीरमध्ये, म्हणजे मी जिब्बीमध्ये 1 महिना होतो आणि 1 महिना बीरमध्ये होतो. सो आय हॅव डिसाइडेड की आय एम गेटिंग टू सी द बेस्ट सनसेट्स हिअर. सो मी इथे जितके दिवस आहे तितके सनसेट बघणार. राईट. आणि ते तिथे एक लँडिंग सेट आहे जिथे सगळे पॅराग्लायडर्स लँड करतात. तर मी रोज जायचो, अर्धा तास चालत मस्तपैकी चिल करत, आणि मग कॅफेमध्ये एक छान ब्लॅक कॉफी मारायची, स्केच करायचं, सनसेट बघायचा, परत चालत हॉस्टेलला यायचं. असा एक भाग ठरलेलाच होता. राईट. आणि त्याचा म्हणजे असं 1 आठवड्यानंतर आय कुड अचीव दॅट लिटल ड्रीम ऑफ माइंड की टू लिव्ह इन अ न्यू प्लेस आणि live there long enough that once you go on a walk, you at least wave at 3 people on your own. Nice. Good one. Yeah. So I was like, fuck, this was my day, man. Like, ये करने का था मेरे को on my own to just live in a different city. Right. Or whatever. So yeah, I think for those kicks, you tend to live there for long. Do you struggle with ending things? Like you're up to something
आणि यू हॅव हॅड अ गुड लाईक असं काहीतरी लिहिलंय मजा आली वगैरे किंवा एक शूट आहे असं मस्त शूट केलं एडिट करताना पण तुला मजा येते बट डू यू स्ट्रगल विथ हाऊ डू आय एंड दिस. मग समटाईम्स काय होतं आजकाल मी लिहितोय काही एपिसोड नाही आज पॉडकास्ट मी लिहितो जे सोलोवाले आहेत ना आय एम लिटरली लाईक सिटिंग डाऊन पुलंसारखे जरा इन्स्पिरेशन घेऊन आय राईट लाईक अ स्टोरी पण त्याच्यात एंडिंग्स ना युजली आय कॉल बॅक तर मग एकदम स्टार्टिंगला आय ड्रॉप सम थिंग्स and then end with the callback always works. Callbacks always work. तसं करतो किंवा क्रिसेंडो इट्स लाईक there is something and then there is like a sharp cut. तर I mean I have a big time trouble with how to end things. मी असं रॅन्डम काही मिनी डॉक्यूज वगैरे पण म्हणलं की यार इसको एंड कैसे करने का वगैरे मला त्याच्यात मग ॲब्रप्ट कट्स आवडतात. then I'm going to send something, give your feedback on it. चालेल. Abrupt cuts are they always work because then people are like काय आता म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आपण असं केलं तर आता इंद्रजीत आपल्याला सांगणार आहे 5 गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत व्हायरल होण्यासाठी. तू जेन्युअनली विचारलंस तर मला खरंच माहिती नाही कारण नाही एव्हरीथिंग इज जस्ट हेवायर राईट. नाही लिस्टिकल्सला ना थोडा वेळ देऊन विचार करायला लागतो कारण असं काही पण नाही सांगतात 5 गोष्टी. सगळ्यात पहिलं पाणी प्या. दॅट्स लाईक अ बेस्ट. स्टे हायड्रेटेड. ड्रिंक ॲज मच वॉटर ॲज यू कॅन. येस दॅट इज समथिंग. शू करा. आय थिंक तुला माहिती आहे म्हणजे दिस माइट साऊंड व्हेरी शॅलो अँड बेसिक बट हाफ द प्रॉब्लेम्स आर सॉल्व्ड वेन यू आर वेल ड्रँक, वेल पीड, वेल स्लेप्ट अँड वेल पॉटीड. नाईस. अँड वेल इटन. 5 झाले तिथेच. 5 बाई पाहिजे भाऊ साहेब. मास्टर क्लासला सबस्क्राईब करा 999. काय पाहिजे बेसिक्सच क्लिअर केलं आपण इकडे लोकांचे. सो थँक्यू सो मच इंद्रजीत thanks for coming on the podcast. Dude, I think the best part about creation is the randomness and these are the things that तू विचारलंस ना की what excites me, the randomness and the serendipity of creation. अरे बाप. रॅन्डम गोष्टीच्या घडतात नाही का प्रोसेस मध्ये त्यासाठी लाईक दिस म्हणजे आपण काही प्लॅन नव्हता केला कदाचित झालंही नसतं आणि आता नसतं तर डायरेक्ट डिसेंबरला. खरं. सो येस डिड इट मेड इट. द एपिसोड इज देअर. तर इंद्रजीतचं अमेझिंग काम तुम्ही पाहू शकता माय ब्लू बॅकपॅक या हँडलवर इंस्टाग्रामवर. त्याने आता युट्यूब पण चालू केलंय. युट्यूब चॅनलचं नाव आहे इंद्रजीत मोरे. चालू नाही केलं आय जस्ट लाईक डम्प माय थिंग्स ओव्हर देअर. हा पण रिसेंटली ऍक्टिव्हली तू गोष्टी टाकतोयस तिकडे बियॉन्ड इंस्टाग्राम. येस. तर इंद्रजीत मोरे या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि बुजी बाबा हे इलस्ट्रेशन्सचं BOUJEEBABA. येस तिकडे जाऊन तुम्ही फॉलो करू शकता गोष्टी खरेदी करू शकता. तो टाकत असतो अशा काही चांगल्या गोष्टी स्टिकर्स आणि पोस्ट कार्ड्स टाइप्स तर त्याही तुम्ही खरेदी करू शकता. हे एवढं सांगून मी माझे 2 शब्द संपवतो आणि जागेवर जाऊन बसतो. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. मान्यवरांनी स्थानपन्न व्हावे. क्या बात आहे. ईशास्तवन आणि स्वागत पतन सुरुवात करूया.